Now we will go for the third unit. Okay, let me share the PPT of third unit. Okay, this is our third unit, that is modern surveying instruments. Okay, modern surveying instrument. This is our third unit from the first section. It is the last unit. Okay, modern surveying instrument. Okay, in that we have to study the laser level and digital level. Okay, in the first chapter we have studied atto level and tilting level. Okay, atto level and tilting level instrument pahile apan. Now in this particular chapter we are going to study the laser level and digital level. Okay, laser level and digital level. Okay, so in this particular chapter we are going to study the laser level and digital level. Okay, these are the modern instrument we generally use on a site. Okay, site or hey, instrument is that these are generally used. Okay, and yanchyapeksha the modern instrument jar bagaycha gela tar that is the total station, which is also we are going to study in this particular chapter. Okay, so what we are going to study about laser level and digital level, that is introduction to the construction and temporary adjustment of and its uses. Okay, after that we are going to study the EDM instrument. EDM means electromagnetic distance measurement. Okay, now the advanced instrument comes with the EDM technology, electromagnetic distance measurement technology. The means it is having the electromagnetic waves. Okay, the waves pass hotat ani ta reflect ho return yetat. And that instrument internally make the calculations and give us the results. Okay, ki kiti distance hai, kiti angle hai, all these things are directly come on the screen. Okay, so what are these EDM instrument or what is this EDM technology we are going to study in this particular unit. Okay, that is electromagnetic waves, their properties, phase comparison and modulation. Okay, because this EDM instrument comes with the electromagnetic waves, त्याच्यामध्ये waves असतात, ज्या waves laser सारख्या waves pass होतात, तर या waves चा उपयोग करून how we can measure the distance. Okay, we have to see मग त्याच्यासाठी या waves ची काय properties काय आहेत, त्या waves चा phase किंवा phase angles अशा गोष्टी असतात, waves ज्या असतात त्याचे phase angles, त्याचं comparison, त्याचं modulation कसं करतो आपण, म्हणजे ती ऍक्च्युअली टेक्नॉलॉजी कशी वर्कआउट करते, दॅट वी हॅव टू सी इन दिस ईडीएम इन्स्ट्रुमेंट पार्ट मॉड्यूल. ओके, आफ्टर दॅट वी हॅव टू स्टडी अबाउट द टोटल स्टेशन इन्स्ट्रुमेंट विच इज द मोस्ट क्रुशियल पार्ट ऑफ अवर सर्वे सब्जेक्ट. ओके, वी हॅव टू स्टडी द टोटल स्टेशन इन्स्ट्रुमेंट, वी हॅव टू सी द टाइप्स ऑफ द टोटल स्टेशन इन्स्ट्रुमेंट, देन वी हॅव टू सी द कन्स्ट्रक्शन डिटेल ऑफ द टोटल स्टेशन इन्स्ट्रुमेंट, टेम्पररी ऍडजस्टमेंट of this instrument and also the working of this instrument, how to use this instrument we are going to study in this module. Okay, various software functions such as backside foresight survey, because this instrument comes with the softwares, software compatible, just to me the measurements we can directly read on the screen. Also these measurements can be attached, or this instrument can be attached to the computer, and you can get this all the data to the computer, and you can manipulate this data or you can interpret this data to get the required results.
Okay, so we have to see the various software functions such as backside, so foresight survey or resection survey or traversing. Traversing can be also done with this total relation or missing line measurement. Ekadi line measure karthana, if we miss by mistake, that can be calculated by these softwares. Okay. Then remote elevation measurement. Remote elevation measurement म्हणजे एखाद्या खूप हाईट वरचा एखादा पॉइंट आहे आणि तिथं जाणं शक्य नाहीये तर तिथला तिथलं तुम्ही मेजरमेंट डायरेक्टली मेजर करू शकता बाय युजिंग दिस लेझर और ईडीएम टेक्नॉलॉजी इन बिल्ट इन द टोटल स्टेशन इंस्ट्रुमेंट. ओके, रिमोट इलिव्हेशन मेजरमेंट आफ्टर दॅट सीओ जिओ एक्सेट्रा. ओके, यूज ऑफ द टोटल स्टेशन फॉर द कंटुरिंग. ओके, टोटल स्टेशनचा उपयोग आपण कंटुरिंग साठी कसा करू शकतो दॅट वी आर गोइंग टू सी. देन स्टेकिंग आउट ऑफ म्हणजे लाईन आउट करणे किंवा लँड यूज सर्वे अँड द कॅल्क्युलेशन ऑफ द अर्थ यूज. एखाद्या ठिकाणी जर किती एक्सकॅव्हेट केली आहे जमीन किंवा एखादा डॅम बांधायचा तिथं किती जमीन एक्सकॅव्हेट करावी लागेल, ऑल दिस क्वांटिटी वी हॅव टू फाइंड आउट अँड दिस क्वांटिटी कॅन बी डायरेक्टली फाइंड आउट बाय युझिंग द टोटल स्टेशन इंस्ट्रुमेंट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर युनिट. ओके, this is the total station instrument. We are also having the Pentax total station instrument in our laboratory. Okay, I will show you in the one practical. I have shown to you this instrument also. I have shown how to measure the distances or elevation by using this instrument for practicals also. So some of the construction details we are going to see in this particular unit about the total station instrument. Okay, all these things we will see at the end of this chapter. Okay, now we will see for the laser level and digital level. You can see the laser level and digital level on your screen. Okay, you can see the laser level and digital level on your screen. We will see construction part of this laser level and digital level, and after that we will go for the EDM, and after that we will go for the total station. Okay, now we will go for the digital level. The digital level, this can be used for any type of the leveling in the same way as an optical level, but it has an advantage of being able to measure the and record electronically. Okay, optical level means like atom level project. Okay, the digital level can be used for any type of the leveling. कोणत्याही टाइपच्या लेवलिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. Okay, digital level like an optical instrument or optical level. Okay, but it has an advantage that it can be used or it is able to measure or record electronically. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिकली जे काही रिडिंग आहे ते डायरेक्ट त्याच्यात रेकॉर्ड होतात. ठीक आहे, तुम्ही बटन दाबलं की त्याच्यात ती मेजर करतात, मॅन्युअली तुम्हाला मेजर करण्याची गरज नाही. ओके, डिजिटल लेवल युजेस इलेक्ट्रोमॅग्नेटिक इलेक्ट्रॉनिक इमेज प्रोसेसर टेक्निक अँड इंट्रोगेट्स स्पेशली मेड बारकोडेड स्टाप इन ऑर्डर टू ऑब्टेन द रिडिंग्स. आता याच्यामध्ये काय आहे तर तुम्ही म्हणाल की सर हे डायरेक्टली कसं काय मेजर करताय, आपली काही गरज नाही. तर व्हॉट हॅपन इन दिस, इट हॅज अ बारकोडेड स्टाफ. जो स्टाफ आहे तो रेग्युलर याच्यात आपण नॉर्मल असतो कलर्ड, पण याच्यामध्ये तो बारकोडेड स्टाफ असतो. जसं तुम्ही मॉलमध्ये गेल्यावर एखादी वस्तू खरेदी केल्यावर त्याच्यावर तो बारकोड असतो, त्याला स्कॅन करतात आणि डायरेक्टली त्याची किती किंमत आहे किंवा तो कुठला आयटम आहे तो डायरेक्ट स्क्रीनवर येतो. तसं हा जो स्टाफ असतो त्या स्टाफ इज हॅव्हिंग बारकोड. ओके, फॉर एव्हरी डिस्टन्स, प्रत्येक डिस्टन्स साठी एक बारकोड असतो. ठीक आहे, व्हेन लेझर इज पास्ड ओव्हर दिस बारकोड इट डायरेक्टली मेजर द अँगल अँड ऑर दॅट लेवल ऑर व्हॉट एव्हर दॅट बारकोड इज सपोज टू से अँड दॅट इज डायरेक्टली रेकॉर्डेड ऑन द स्क्रीन ऑफ दिस इन्स्ट्रुमेंट. ओके, सो डिजिटल लेवल युजेस द इलेक्ट्रॉनिक इमेज प्रोसेसिंग टेक्निक अँड इंट्रोगेट द स्पेशली मेड बारकोडेड स्टाफ इन ऑर्डर टू ऑब्टेन द रिडिंग्स. द डिटेक्टर डायोड अरे डिराइव द सिग्नल पॅटर्न फ्रॉम द बारकोडेड टाइप ऑफ द लेवलिंग स्टाफ. ठीक आहे, लेवल तर ह्याच्यावर डायोड असतात इन्स्ट्रुमेंटवर,
that directly read the barcoded stuff. Okay. The correlation procedure within the instrument translate the pattern into the vertical stop reading and horizontal distance of the stop from the instrument. Okay. तर हा जो बारकोडेड स्टाफ असतो त्याच्यावर एकदा लेझर पडलं की दॅट डायरेक्टली रीड्स व्हॉट इज द हाईट ऑफ इट इज सपोज टू टेल अँड व्हॉट इज द डिस्टन्स इट इज सपोज टेल, म्हणजे इथून किती डिस्टन्सवर आहे ते सगळं डायरेक्टली तुम्हाला रेकॉर्ड होतं. द फील्ड डाटा आर ऑटोमॅटिकली स्टोअर्ड बाय द इन्स्ट्रुमेंट ऑन इट्स रेकॉर्डिंग मॉड्यूल. ठीक आहे, फील्ड डाटा जो आहे तो आपण एंटर केले की डायरेक्टली रेकॉर्ड होतो. ओके, द स्टाफ रेकॉर्ड स्टाफ रीडिंग एरर्स अँड डाटा बुकिंग एरर्स and calculation error are eliminated. आता तुम्ही म्हणता की what is the benefit of using this instrument? तर while using the vernier instrument or regular instrument, what happens? We have to record, we have to see through the telescope. After that, we have to write it down in our notebook or field book. And after that, we have to make the calculations to get the final result. Okay. So while taking the readings and or while writing the readings or while making the calculations, there are chances that the reading might get wrong while writing or reading or making the interpretation. Okay, so these mistakes are reduced in this particular digital level because all the calculations, all these things do internally and we get the ready-made results. Okay, so field data are automatically stored by the instrument on its recording module. The stop reading errors and data booking errors and calculation errors are eliminated. In operation, it is set up in the same way as optical level. ठीक आहे, आता हा जो आहे म्हणजे याचं सेटिंग जर बघायचं झालं तर ऍज ऍटो लेवल ऑर टिल्टिंग लेवल ऑर डम्पी लेवल इट इज जनरली सेटअप, त्याचं सेटअप हे सेमच आहे. सो इन ऑपरेशन इट इज सेटअप ऍज सेम वे ऍज ऑप्टिकल लेवल बाय द अटॅचिंग इट टू द ट्रायपॉड स्टँड. ट्रायपॉड स्टँड वर आपण ह्याचं सेटिंग करतो अँड सेंटरिंग सर्क्युलर बबल जो आहे तो लेवल करून आपण सेंटर लावतो बाय युजिंग द फूड स्क्रू. ओके, अँड दिस एनेबल द कॉम्पन्सेटर टू सेटअप द लाईन अप साइड ऑन द हॉरिझॉन्टल. ठीक आहे, याच्यानंतर याच्यावर कॉम्पन्सेटर असतो, बाय युजिंग दॅट कॉम्पन्सेटर वी कॅन सेटअप ऑन द ग्राउंड. ओके, एक्झॅक्टली लेवल. वेन लेवलिंग बारकोडेड स्टाफ इज साइटेड. आता लेवलिंग जेव्हा आपल्याला करायचं आहे ऍट द टाइम दॅट स्टाफ इज साइटेड, द स्टाफ इज बारकोडेड. Okay, that is sighted. The focus is adjusted and the measuring key is pressed. Okay, barcode is the stop ahead, that is sighted. Then focus is adjusted and measuring key is there, that is pressed. Okay, there is no need to read the barcode stop as the display will show the stop reading 4 seconds after the measuring of the button has been pressed. Okay, tumhala dolyani baghun measurement ghyaychi garaj nahiye as after 4 seconds after pressing that screw measuring button the reading is directly shown on the screen after the 4 seconds. 4 seconds ka tar tyala measurement karayla calculation karayla tevada vel jato. Okay, so stop reading display will show the stop reading 4 seconds after the measuring the button has been pressed. In addition to the stop reading, it is also possible to display the horizontal distance to the stop with the precision of 10 mm. Okay, आपण व्हर्टिकल डिस्टन्स जसं मेजर करतोय त्या पद्धतीने या बारकोडला मेजरमेंट केल्यानंतर वी कॅन गेट द हॉरिझॉन्टल डिस्टन्स ऑल्सो विथ द प्रिसिजन ऑफ 10 mm, म्हणजे 10 mm जास्तीत जास्त त्याच्यात एरर येईल, त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही, एवढ्या प्रिसिजनचा आपण हॉरिझॉन्टल डिस्टन्स पण आपल्याला मिळून जातं. ओके, द स्टाप इज मेड विथ द सिंथेटिक मटेरियल स्ट्रेंथन्ड विथ द ग्लास फायबर्स. हा जो स्टाप आहे कारण ह्याच्यावरच सगळा खेळ आहे ना, सगळा बारकोडिंग वगैरे सगळं ह्याच्यावरच आहे. So this stop is made with the synthetic materials. It is strengthened with the glass fibers pan asat tyachyavar. It is 4.05 meter in length. Okay, apla jo stop asto generally 4 meters asto, tar this stop is generally 4.05 meter in length, made up of 3 pieces of 1.35 each which fix in each other. Okay, 1.35 and 1.35 meter che 3 ekat ek janare pieces astat एकात बसतात आणि सगळे जर बाहेर काढले तर 4.05 मीटरचा तुमचा स्टाफ तयार होतो. ओके, द स्टाफ हॅज बायनरी कोड. आता दिस स्टाफ इज हॅव्हिंग द बायनरी कोड ऑन इट्स साइड वन साइड अँड इट इज फॉर द इलेक्ट्रॉनिक मेजरमेंट अँड द कन्व्हेन्शनल ग्रॅज्युएशन ऑन द अदर साइड. ठीक आहे, आता या स्टाफला एका साईडला बारकोड आहे
दिस इज फॉर द मेजरमेंट, इलेक्ट्रॉनिकली मेजरमेंट करण्यासाठी. त्याची जर अपोजिट साइड बघितली तर दिस इज नॉर्मल, लाईक अ नॉर्मल स्टार फॉर द नॉर्मल और कन्व्हेन्शनल मेजरमेंट. ठीक आहे. द बॅक ब्लॅक अँड व्हाईट बायनरी कोड कम्प्रेज ऑफ 2000 इलेमेंट ओव्हर द स्टाफ विथ द बेसिक इलेमेंट ऑफ 2 mm विड. ठीक आहे. ह्याच्यावर 2-2 mm विडचे बार कोड आहेत, त्याची थिकनेस 2-2 mm आहे आणि एव्हरी बार कोड इज हॅव्हिंग सम व्हॅल्यू अँड वेन वी फोकस एनी पर्टिक्युलर बार कोड वी गेट द रिडिंग डायरेक्टली ऑन आवर इन्स्ट्रुमेंट स्क्रीन. ओके. सो द ब्लॅक अँड व्हाईट बायनरी कोड कम्पॅरिझिंग ऑफ अबाउट 2000 इलेमेंट्स ओवर द स्टाफ विथ द बेसिक इलेमेंट ऑफ 2 mm विड. ओके. द डिजिटल लेवल अँड द स्टाफ आर डिझाईन इन सच वे दॅट they can be used digitally as well as conventional manner. ठीक आहे. This digital level can be used in a conventional manner when we take the readings on the back side of this particular staff. ठीक आहे. So it can be used digitally and also conventionally also. In good condition, the wild digital level has a range of 100 meter. आता सर किती लेंथ पर्यंत मेजर करू शकतो? तर इफ एन्व्हायरमेंट इज गुड, अशी ढगाळ वातावरण असेल, क्लिअर वातावरण असेल, ऊन वगैरे प्रॉपर असेल, तर वाईल्ड डिजिटल लेवल हॅज रेंज ऑफ 100 meter. बट दिस कॅन डिटोरेट इफ द स्टाफ इज नॉट ब्राईटली और इव्हेंटली इल्युमिनेटेड थ्रू आउट द स्कॅन डेटा. म्हणजे जर मध्ये काही ऑब्स्ट्रक्शन असेल तर 100 meter पर्यंत तुम्ही रिडिंग घेऊ शकता. ओके. द पॉवर सप्लाय ऑफ द लेवल इज स्मॉल इंटरनल बॅटरी विच केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग इन अ पॉवर फॉर द कम्प्लीट डेज वर्क लेवलिंग बिफोर इट हॅज टू बी रिचार्ज. ठीक आहे. एका दिवसात जेवढं काम असतं तेवढं करण्याची बॅटरीची कॅपॅसिटी आहे, सो दॅट यू कॅन कम्प्लीट अ वर्क फॉर अ होल डे अँड ऍट द एंड ऑफ द डे यू कॅन रिचार्ज इट अगेन, यू कॅन यूज इट फॉर द नेक्स्ट डे. ओके. Because it generating electronic information, okay, the digital level has a great advantage over the conventional level since the observation can be automatically stored in the plug-in recording module supplied in the internal part of the instrument. ठीक आहे. याच्यामध्ये जे काही रीडिंग्स आहेत ते ऑटोमॅटिकली इंटरनली रेकॉर्ड होतात, सो देर इज नो नीड टू गो अँड राईट इच अँड एव्हरी reading. Okay, so this is the most important use of this instrument. Okay, it removes the two worst sources of the error from the leveling. Ata yacha madhe don mahatvache errors apan manje conventionally use kele tar aplyala kay problem hota te yachat kay remove hota tar baka, this removes the two most worst sources of the errors in the leveling, that is reading the staff incorrectly and writing the wrong value in the field book. आपण चुकीच्या व्हॅल्यू बघतो आणि चुकीच्या व्हॅल्यू लिहितो, या दोन्हीच्या वर्स्ट कंडिशन आहेत ज्याच्यामुळे आपले रीडिंग चुकतात. दीज टू थिंग्स गेट रिमूव्ह बिकॉज ऑफ युझिंग दिस डिजिटल लेवल. ओके. द डिजिटल लेवल ऑल्सो हॅव द नंबर ऑफ रेसिडेंट प्रोग्राम बिल्ट इन. आता याच्यात आणखी बरेच प्रोग्राम्स आहेत, including one for the calculation of the heights, and data generated by program can be stored in the recording module together with the staff reading. Okay, jo data hai to calculate pan karto ani store pan karto. This removes the another source of the error from the leveling. Theek hai. The possibility of making the mistakes while calculations. Theek hai. Calculation pan hi instrument karta, so manual calculation madhe je problems yetat te pan yacha madhe remove hotat. The factor that affect the measuring procedure are pointed and focusing vibrations compensator caused by the wind. आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम कुठे कुठे येऊ शकतो, व्हायब्रेशन किंवा काहीतरी कॉम्पन्सेटर वाई हवेमुळे खूप इन्स्ट्रुमेंट हल्लं तरच रिडिंग चुकीचे येऊ शकतं, किंवा हीट खूप असेल, इनसफिशियंट लाईट असेल तर तुमचे रिडिंग थोडेसे चुकीचे येऊ शकतात, पण बाकी याला जास्ती काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. डिस्पाईट ऑफ दिस ड्रॉबॅक्स सम ऑफ द अनदर ऍडव्हान्टेजेस ऑफ आता खूप हीट असेल, खूप व्हायब्रेशन असतील, वाईंड खूप असेल तर रिडिंग थोडेसे चुकीचे येऊ शकतात. ठीक आहे. पण हे जे ड्रॉबॅक्स आहेत हे सोडून सम ऑफ द अदर ऍडव्हान्टेजेस इज हॅव्हिंग टू दिस डिजिटल लेवल विच आय विल रिकॉल ओव्हर हियर. ओके. फटिक फ्री ऑब्झर्वेशन. ठीक आहे. म्हणजे दिवसभर तुम्ही जर रिडिंग घेऊन कंटाळून जाता तर रेग्युलर लेवलमध्ये, बट वेन यू आर युझिंग दिस डिजिटल लेवल
you don't get fatigue. Tumhala kantara yenar nahi. So fatigue free observation will happen as usual. Stop reading by the observer are excluded. Tumhala asa doyane reading ghyaychi garaj nahi. त्यामुळे फटीक फ्री ऑब्झर्वेशन होत आहे आणि तुम्हाला कंटाळा येणार नाही. ठीक आहे, जास्त वर्क आउटपुट निघेल. ओके, इजी टू रीड डिजिटल डिस्प्ले रिझल्ट विथ द लास्ट डिजिट सिलेक्टेबल अप टू 1 mm और 0.1 mm. ठीक आहे, 0.1 mm च्या प्रिसिजन पर्यंत तुम्ही रिडिंग घेऊ शकता आणि दिस रिडिंग्स आर इझी टू रीड बिकॉज तुम्ही मोबाईल मध्ये जसं व्हॅल्यू मेजर बघता तसं तुम्हाला स्क्रीन असते, स्क्रीनवर तुम्हाला मेजरमेंट दिसतात. ओके, सो देर इज नो नीड टू राईट make a calculation and then tell. Okay, the easy to read reading tumhala directly dista, then that reading you can tell directly. Okay, measurement of the consistent precision and reliability. Okay, these are measurements are consistent precision and reliability. Ata consistent precision manje kiti tumhi reading ghetle tar there is surety that readings are right. ओके, वी कॅन रिलायबल, वी कॅन ट्रस्ट दिस रिडिंग, म्हणजे रिडिंग चुकीचे आहेत का बरोबर आहेत असं आपण मनाने हाताने लिहिलेलं असेल, मेजर केलं असेल डोळ्यात, आपलं चुकलं का काय काय सांगतायत ना बाबा चुकलं असेल बहुतेक मेजर करताना, मला ते जेव्हा फोन आलता त्यामुळे बहुतेक मला रिडिंग घेताना काहीतरी गडबड झाली असेल. लाईक दिस थिंग्स हॅपन्स वाईल मॅन्युअल रिडिंग, बट वेन वी आर मेजरिंग द थिंग्स विथ दिस लाईक दिस इन्स्ट्रुमेंट वी कॅन रिलाय दॅट द रिडिंग वुड बी करेक्ट. ओके, अँड प्रिसिजन वुड बी हाय. ओके, इट इज यूजर फ्रेंडली, वापरायला खूप सोपा इन्स्ट्रुमेंट, रिझल्टिंग इकॉनॉमिकल सर्वे अँड द टाइम इज सेव्ड मे बी मोर दॅन 50% म्हणजे तुम्हाला एका दिवसात जेवढं काम होतं त्याचे तेवढं काम तुम्ही अर्ध्या दिवसात करू शकता. ओके ओके, सो इकॉनॉमिकल सर्वे होतो, पटकन काम होतं, 50% तुमचा टाइम वाचतो. इट इन्क्रीजेस द रेंज अप टू 100 meter पर्यंत तुम्ही रिडिंग इझिली घेऊ शकता. ठीक आहे, बाकीच्या इन्स्ट्रुमेंट मध्ये तुम्ही 30-40 meter पुढे गेलं की तुम्हाला दिसायचं थोडस ब्लर व्हायला चालू होतं, यू हॅव टू शिफ्ट द इन्स्ट्रुमेंट, बट इन दिस केस यू कॅन मेजर अप टू 100 meter. सो चेंज ऑफ द पॉइंट दॅट कन्सेप्ट गेट रिड्यूस्ड, चेंज सारखं तुम्हाला चेंज पॉइंट करायला लागत नाही, कॅल्क्युलेशन वाढत नाही. ओके, सो इन्क्रीजेस रेंज अप टू 100 meter. ऑनलाईन लिंक टू द कॉम्प्युटर एनेबल द कॉम्प्युटेशन अँड प्लॉटिंग लॉजिट्युडनल सेक्शन क्रॉस सेक्शन अँड इन व्हेरी शॉर्ट टाइम. तुम्ही एकदा जर डेटा स्टोअर केला तर लॉन्जिट्युडनल सेक्शनल क्रॉस सेक्शन यू कॅन डायरेक्टली गेट वेन यू कनेक्टेड टू द कॉम्प्युटर. ओके, इट कॅन बी यूज्ड इन ऑल द सिच्युएशन इन विच कन्व्हेन्शनल लेवल्स कॅन बी यूज्ड. आता तुम्ही म्हणताल की सर हे वापरू शकतो का आपण थोडस ढगाळ वातावरण, तर येस यू कॅन यूज इट इन ऑल द सिच्युएशन व्हेअर व्हेअर यू कॅन यूज द कन्व्हेन्शनल इन्स्ट्रुमेंट. जिथे जिथे तुम्ही कन्व्हेन्शनल इन्स्ट्रुमेंट वापरू शकता तिथं तिथं तुम्ही हे इन्स्ट्रुमेंट बिनदास वापरू शकता, नो इश्यू. आणि इट कॅन बी यूज्ड इन अ कन्व्हेन्शनल ऍज अ कन्व्हेन्शनल नेसेसरी. जेव्हा जेव्हा तुम्हाला कन्व्हेन्शनल लेवल सारख्या याचा युज करायचा तेव्हा तेव्हा पण तुम्ही याचा कन्व्हेन्शनल लेवल सारखा उपयोग करू शकता. तर कसा, तर ऍज आय ऑलरेडी टोल्ड यू दिस इन्स्ट्रुमेंट इज हॅव्हिंग द म्हणजे स्टाफला काय तर याच्या मागच्या साईडला कन्व्हेन्शनल लेवल्स पण दिलेले आहेत. बाय युझिंग दिस कन्व्हेन्शनल लेवल यू कॅन यूज इट ऍज अ कन्व्हेन्शनल ऍटो लेवल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही डिजिटली न यूज करता कन्व्हेन्शनली पण वापरू शकता. समजा बॅटरी तुमची ड्रेन आउट झाली पूर्ण, मग तुम्ही वर्क थांबवायची गरज नाही, यू कॅन यूज इट इन अ कन्व्हेन्शनल मॅनरने पण ह्याचा उपयोग करू शकता जरी डिजिटल जरी असलं तरी. ओके, सो दीज आर मेजर ऍडव्हान्टेजेस ऑफ दिस डिजिटल लेवल विच वी हॅव सीन. ओके, I will recall some of the uses of digital level. Digital automatic level are precise instrument. It is used for the precise leveling. ठीक आहे, खूप प्रिसाइज काम जिथं करायचं तिथे आपण उपयोग करतो. ऑपरेशन ऑफ डिजिटल लेवल इज बेस्ड ऑन द डिजिटल प्रोसेसिंग व्हिडिओ इंटरॅक्शन अँड कोडेड स्टाफ. कोडेड स्टाफचा उपयोग करण्याचा उपयोग होतो. ऍट द बिगिनिंग ऑफ द मेजरमेंट अ व्हर्च्युअल पॉइंटिंग ऑफ द इन्स्ट्रुमेंट टू द सर्फेस लेवलिंग meter is performed. Okay, then after the instrument is automatically point the focus its optical system on the surface of the meter and then rough correction to the calculation is performed followed by the precise correction. Okay, all these uses we will see in the next lecture, as you might be having break. Okay, I will not go fast. Okay, we will see the uses of this digital level in the next lecture, and after that we will go for the next that is laser level. Okay, laser level we will see in the next lecture.
Okay, so thanks for the joining. If you have any doubts, you can ask or you can leave the lecture. I will take the next part in the next lecture, and the break time is up now. If you have any doubt, you can ask or you can leave the lecture. So Moni is asking, Reshma Sadhile, good question. She is asking, sir, drone camera he digital level che example ahe ka? Tar drone camera he tya particular area cha photogrammetry karta ki videogrammetry karta. It is not a example of digital level. Digital level is a level instrument. It is like a atto level or tilting level. Okay, atto level kiwa tilting level. यांच्यासारखे इन्स्ट्रुमेंट आहेत ज्याच्यामध्ये आपण लेवल्स मेजर करतो. बट ड्रोन कॅमेरा कम्स अंडर द फोटोग्रामेट्री विच वी विल सी इन द नेक्स्ट कमिंग युनिट्स. आपल्या सेकंड सेक्शन मध्ये आहे एरियल फोटोग्रामेट्री, जीआयएस, जीपीएस आणि ड्रोन कॅमेरा ऑल दिस थिंग. सो दॅट कम्स अंडर दॅट कॅटेगरी. ठीक आहे, म्हणजे आपण एक आयडिया घेतो, रिकॉनियन सर्वे वगैरे करतो, म्हणजे ती जमीन कशी असेल याची एक आयडिया घेतो, रफ आयडिया घेतो. द ड्रोन कॅमेरा कम्स अंडर दॅट कॅटेगरी. ओके, गुड क्वेश्चन.